नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण फिजिकल केमिस्ट्री सेमिस्टर 5 युनिट 1 मॉलिक्युलर स्पेक्ट्रोस्कॉपी हा टॉपिक सुरुवात करणार आहोत. ओके, सुरुवातीला मॉलिक्युलर स्पेक्ट्रोस्कॉपी काय हे जाणून घेण्या अगोदर आपल्याला काही बेसिक गोष्टी माहीत असणं गरजेचे आहे. ओके, सो या चॅप्टरची सुरुवात आपण बेसिक पॉईंट जे पण असतील त्यापासून सुरुवात करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे इथं आहे डायपोल मोमेंट. ओके, तर हा डायपोल मोमेंट काय असतं नक्की, तर सिम्पल बघायला गेलात तर डायपोल मोमेंट इथं दिलेली त्याची डेफिनेशन. द इंड्यूस डायपोल मोमेंट इज डिफाईन्ड ॲज द प्रोडक्ट ऑफ द मॅग्निट्यूड ऑफ द चार्ज सेपरेटेड अँड द डिस्टन्स ऑफ अ सेपरेशन. ओके, म्हणजे जर तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं गेलं की व्हॉट इज मीन बाय डायपोल मोमेंट, देन यू हॅव टू राईट this answer. Okay, dipole moment, the induced dipole moment is defined as the product of the magnitude of the charge separated and the distance of separation. Okay, then dipole moment, it is a product of charge and distance separated. Okay, so Q is known as the charge and L is the distance separated. Okay, so where Q is the charge separated and L is the distance of separation. As the charge is measured in coulomb and the distance in meter, the unit for the dipole moment is centimeter. Okay, so बघा तुम्हाला फिल इन द बँक्समध्ये MCQ मध्ये हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, व्हॉट इज द युनिट ऑफ डायपोल मोमेंट. ओके, सो डी बाय इज द युनिट ऑफ डायपोल मोमेंट. ओके, सो बघा इथं काय दिलं आहे, डिबाय हे नाव कसं पडलं तर त्यांनी थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला आहे. इन रिकॉग्निशन ऑफ पीटर डिबाय हू डिड पायोनियर वर्क इन दिस फील्ड, सो दे गिव्ह द नेम ॲज अ डिबाय. ओके, सो डिबायची व्हॅल्यू काय असते, डिबाय डी इज इक्वल टू 3.336 × 10⁻30 cm. ओके, देन पुढे काय सांगितलं बघा, हावेवर in the case of a some molecule, it is observed that they have separated of the charges within them irrespective of whether they are placed in an electric field or not. Okay, and contain a center of positive and a center of negative charge. ओके, याचा अर्थ काय होतं बघा की जे एखादं आपण सम मॉलिक्युल्सला आपण जर कन्सिडर केलं, ठीक आहे, तर त्यामध्ये असं सांगितलं त्यांनी काही मॉलिक्यूल जे आहेत ते इलेक्ट्रिक किंवा मॅग्नेटिक फील्डमध्ये डायपोल मोमेंट शो करतात, पण काही मॉलिक्यूल जे आहेत ते आपल्याला नेहमीच डायपोल मोमेंट शो करत असतात. सो अशा मॉलिक्यूल्सला त्यांनी नाव दिले दे सच अ मॉलिक्यूल इज टर्म ॲज अ परमनंट डायपोल. ओके, मग त्यांना आपण बोलणार परमनंट डायपोल. अँड डायपोल मोमेंट इज ऑल्सो एक्सप्रेस इन द सेम युनिट ॲज अ डिपाय. येस, देन पुढे काय दिले बघा, द origin of the separation of charges lies in the difference in electronegativity of the कंबायनिंग ॲटम. ओके, आता बघा जे पण चार्ज सेपरेटेड किंवा डिस्टन्स सेपरेटेड ते होतं आहे त्यांचं वालं का होतं आहे, व्हॉट इज द मेन रिझन बिहाइंड इट. ओके, सो इट इज ड्यू टू द इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. ओके, हे कशामुळे होतं आहे, हे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमुळे होते. ओके, म्हणजे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ते ही दोन ॲटमची डिफरन्स असल्याकारणाने तिथं काय होतो आहे, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमधला डिफरंट येतो आहे. ओके, आणि हा डिफरंट कारणीभूत असतो त्याच्या डायपोल मोमेंटसाठी. येस, सो इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी काय इथं सांगितले बघा, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इज डिफाईन्ड ॲज द ॲबिलिटी ऑफ ॲन ॲटम टू अट्रॅक्ट ॲन इलेक्ट्रॉन टुवर्ड इटसेल्फ. ओके, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी म्हणजे काय त्याची डेफिनेशन सांगितलं बघा, इट इज द ॲबिलिटी ऑफ ॲन ॲटम टू अट्रॅक्ट ॲन इलेक्ट्रॉन टुवर्ड इटसेल्फ. ओके, सो त्याला आपण बोलणार इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. व्हेन टू ॲटम फॉर्म अ कोव्हॅलेंट बॉन्ड, the share electron pair should be exactly midway between the two atom. ओके ना, म्हणजे यांनी काय सांगितले बघा, द कोव्हॅलेंट बॉन्ड जो आहे तो बनतो तेव्हा इलेक्ट्रॉन पेअर जी असते ते काय असतं, एक्झॅक्टली मिडलला असते. ओके, between the two atom. This will be positive if the two atom became combining have the same electronegativity. In such a cases, the electron pair will be exactly midway between the two atom and the charge will be the shared equally. In this situation, the bond is said to be a perfect covalent bond. ओके ना, मग परफेक्ट कोव्हॅलेंट बॉन्ड म्हणजे काय, असा बॉन्ड की त्यामध्ये शेअरिंग पेअर जी पण आहे, ओके, इलेक्ट्रॉनची शेअरिंग पेअर जी आहे ती कुठे एक्झॅक्टली मिडलला आहे. ओके, म्हणजे समजा आपण इथं ए ॲटम घेतला, इथं बी ॲटम घेतला आणि या दोघांच्या मध्ये जर सेम इलेक्ट्रॉन पेअर असेल त्याला बोलणार काय, परफेक्ट कोव्हॅलेंट बॉन्ड.
ओके. पण जर ही जी इलेक्ट्रॉन पेअर याच्याकडे शिफ्ट असेल किंवा ह्या ए ॲटमकडे शिफ्ट असेल, मग त्याला आपण फक्त कोव्हॅलेंट बॉन्ड बोलू. ओके, काय बोलणार? फक्त कोव्हॅलेंट बॉन्ड बोलू. इथं परमनंट कोव्हॅलेंट बॉन्ड बोलायची त्याला गरज नाही आहे. ठीक आहे. देन आता पुढे काय सांगितलं बघा. हावेवर व्हेन द टू ॲटम फॉर्मिंग द कोव्हॅलेंट bond differ in their electronegativity, they will attract the electron pairs toward themselves to the different extent. ओके, म्हणजे ते काय करतात, ते इलेक्ट्रॉन पेअर त्याला काय करतात, आपल्याकडे खेचतात. यस, they will attract the electron pair towards themselves to different extent. The more electronegative atom will attract the pair more toward itself than the other atom. ठीक आहे ना, म्हणजे जो जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम असेल त्याकडे ते इलेक्ट्रॉन पेअर खेचले जाईल. Okay, then thus the electron pair will be more in a vicinity of electronegativity atom. Therefore the end of the molecule with the electronegative atom will develop negative charge and the other end will develop positive charge. ठीक आहे ना, म्हणजे एकीकडे निगेटिव्ह चार्ज आला आणि एकीकडे पॉझिटिव्ह चार्ज आला. This will lead to the separation of charges and production of the dipole moment. Yes, इथं आपल्याला माहीत पडलं की ही डायपोल मोमेंट नक्की येते कुठून, काय येते. ओके, सो इट इज ड्यू टू द डिफरन्स इन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी. ओके, अँड ड्यू टू दॅट इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी द इलेक्ट्रॉन पेअर इज शिफ्टेड टुवर्ड द हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम अँड दे गॉट अ पॉझिटिव्ह चार्ज अँड द ॲटम विच हॅव longer than the electron atom it have a negative charge. Okay, that's why the production of a dipole moment, that is the production of the dipole moment. The extent of separation will depend on the difference in electronegativity values of the two atoms. More the difference, more will be the charge separated and greater will be the dipole moment. ओके, म्हणजे याचा अर्थ काय होतो बघा, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमधला जो फरक आहे, आपण बोलतो इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमधला फरक आहे, मग तो इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीमधला फरक जर सर्वात जास्त असेल, मोठा असेल, तर डायपोल मोमेंटची व्हॅल्यू पण जास्त, आणि तोच जर कमी असेल तर डायपोल मोमेंटची व्हॅल्यू काय असेल, कमी असेल. ओके, देन पुढे काय दिले बघा. When the difference between the electronegativity of the two atoms become very large, the electron pair will be totally retained by the more electronegative atom, resulting in the formation of an ionic bond. ओके, मग तिथे काय बनेल, तो आयनिक बॉन्ड बनेल. ओके, पुढे काय दिलं बघा. In between these two extreme of a perfectly covalent bond and a totally ionic bond fall a variety of a bond that show a polarization of a different extent with a different value of the dipole moment. ओके, आता टेबल 1 मध्ये आपल्याला दिलेलं आहे की वेगवेगळ्या व्हॅल्यू डायपोल मोमेंटच्या नीट सांगितलेल्या आहेत. ओके, सो इथं जर आपण बघितलं बघा, तुमच्या लक्षात येईल CL2ला 0 डायपोल मोमेंट इन डी बाय युनिट 0, HF 1.9 1.85, HCl 0.9 1.08, HBr 0.7 0.82, HI 0.4 0.44. ओके, बघा डिफरंट इन इलेक्ट्रोनिगेटिव्ह व्हॅल्यू, इलेक्ट्रोनिगेटिव्ह व्हॅल्यूमधला डिफरंट काय आहे आणि त्याची येणारी डायपोल मोमेंट काय ते इथे सांगितले. ओके, सो या पॉईंटमध्ये त्यांनी एक्सप्लेन केले की डायपोल मोमेंट काय असते, ते कशामुळे घडून येते आणि त्याला जबाबदार असणारे घटक काय येते. ओके, सो ते झाल्यानंतर पुढचा पॉईंट येतो बॉन्ड मोमेंट. येस, आता हा बॉन्ड मोमेंट काय ते बघून घेऊया आपण. द ओरिजिन ऑफ द चार्ज सेपरेशन अँड द डायपोल मोमेंट इज द पोलरायझेशन ऑफ अ कोव्हॅलेंट बॉन्ड. हेन्स इट इज नेसेसरी टू डिफाईन अ बॉन्ड मोमेंट फॉर अ कोव्हॅलेंट बॉन्ड. ठीक आहे ना, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बॉन्ड मोमेंटला आपल्याला डिफाईन करावं लागेल. येस, मग आता हे बॉन्ड मोमेंट काय असतं बघा. अ बॉन्ड मोमेंट ऑफ अ कोव्हॅलेंट बॉन्ड इज डिफाईन्ड ॲज द डायपोल मोमेंट असोसिएट विथ द बॉन्ड. काय सांगितलं तर बॉन्ड मोमेंट ऑफ अ कोव्हॅलेंट बॉन्ड इज डिफाईन्ड ॲज द डायपोल मोमेंट असोसिएटेड विथ द बॉन्ड. ठीक आहे ना, जी पण डायपोल मोमेंट आहे जी त्या असोसिएट होत्या त्या बॉन्डसोबत, त्याला बोलणार आपण बॉन्ड मोमेंट. अ मॉलिक्यूल मे कंटेन मोर दॅन वन बॉन्ड. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे एका मॉलिक्यूलमध्ये एकापेक्षा जास्त बॉन्ड असू शकतात. इन सच अ केस द डायपोल मोमेंट ऑफ द मॉलिक्यूल विल बी द वेक्टर सम ऑफ द इंडिव्हिज्युअल बॉन्ड मोमेंट ऑफ ऑल द बॉन्ड इन द मॉलिक्यूल. ठीक आहे, मग अशा वेळी काय करायचं आपल्याला, वी हॅव टू टेक दिस सम, वेक्टर सम ऑफ ऑल दिस बॉन्ड मोमेंट टुगेदर. ओके, देन द बॉन्ड मोमेंट ऑफ दॅट बॉन्ड विल बी द डायपोल मोमेंट ऑफ दॅट मॉलिक्यूल. ठीक आहे, आणि मग सर्व प्लस केल्यानंतर जी पण येईल ती त्याची काय असणार आहे, डायपोल मोमेंट असणार आहे. ओके, देन पुढे काय सांगितलं बघा. डायपोल मोमेंट फॉर अ मॉलिक्यूल इज अ वेक्टर सम ऑफ द इंडिव्हिज्युअल बॉन्ड मोमेंट. धिस स्टेटमेंट कॅन बी जस्टिफाय बाय द एक्झाम्पल ऑफ कार्बन टेट्राक्लोराईड विच पॉझेस 0 डायपोल मोमेंट. ओके, आता कार्बन टेट्राक्लोराईडचं जर आपण एक्झाम्पल घेतलं तर कार्बन टेट्राक्लोराईड म्हणजे काय, आपला
CL4. ओके, मग हा CCl4 आहे, तर याला एवढे Clचे 4 ॲटम आहेत त्याच्या अराउंडला, तरी याची डायपोल मोमेंट 0 काय येतं, तर यासाठी येते. तर हा कार्बन ॲटम बोलू आपण, इथं वरती Cl ॲटम ॲड आहे, इथं खाली Cl एक ॲटम ॲड आहे, देन इथे क्लोरीनचा ॲटम ॲड आहे, देन इथे क्लोरीनचा ॲटम ॲड आहे. ओके, मग हे काय करतात एकावेळी, तर हा जो क्लोरीनचा ॲटम आहे, ओके, हा क्लोरीनचा ॲटम त्याच्या समोरच्या असलेल्या क्लोरीनच्या ॲटमचं जे पण असेल बॉन्ड मोमेंट ते एकमेकांना कॅन्सल आउट करतात. काय करतात, कॅन्सल करतात. सेम वे हा खाली असणारा क्लोरीनचा ॲटम, हा वरती असणारा क्लोरीनचा ॲटम, या दोघांचं काय करतं, बॉन्ड मोमेंटला कॅन्सल करून. ठीक आहे, मग रिझल्टिंग याच्यावाली जी पण मोमेंट येते डायपोल मोमेंट ती काय येते, 0 येते. रिझल्टिंग डायपोल मोमेंट काय येते, याच्यावाली 0 येते. आलं लक्षात, सिम्पल आहे. रिझल्टिंग डायपोल मोमेंट त्याची काय येते, 0 येते. यस, म्हणून कार्बन टेट्राक्लोराईड जो आहे त्याची डायपोल मोमेंट 0 आहे. म्हणून कार्बन टेट्राक्लोराईडची डायपोल मोमेंट काय आहे, 0 आहे. आलं लक्षात. यस, ठीक आहे. आता बघूया पुढे आपण की बॉन्ड मोमेंट ऑफ अ सम बॉन्ड इन अ डिवाय युनिट. काही बॉन्ड मोमेंट दिलेले आहेत ते बघूया. यस, सो बघा इथं बॉन्ड कार्बन क्लोरीन 1.5, कार्बन हायड्रोजन 0.4, नायट्रोजन हायड्रोजन 1.3 आणि ऑक्सिजन हायड्रोजन 1.5. ओके, सो इथं हा बॉन्ड मोमेंट हा जो पॉईंट होता आपला तो कवर झाला. यस, देन पुढे येतं आता ग्रुप मोमेंट. आता ग्रुप म्हणजे काय, सर्वात मोठा प्रश्न, ग्रुप म्हणजे काय. सो वी आर कन्सिडरिंग दॅट दी एक्झाम्पल, कन्सिडर दिस एक्झाम्पल CH3OH. ओके, CH3OH मिथेनॉल बोलणार याला. मग इथं हा जो लागलेला आहे OH तो काय ग्रुप आहे, फंक्शनल ग्रुप. ओके, सो या फंक्शनल ग्रुपची काहीतरी मोमेंट असणार आहे, त्याची डायपोल मोमेंट असणार आहे. ठीक आहे, मग या फंक्शनल ग्रुपच्या मोमेंटलाच बोलणार आपण त्याची ग्रुप मोमेंट. यस, आता बघूया कशा पद्धतीने इथे एक्सप्लेन केले ते. देन in the case of an organic compound, instead of a bond moment, group moment are preferably used as they remain constant and independent of the rest of the structure of the molecule. ठीक आहे ना, मग हे काय वेगळं आहे, इंडिपेंडेंट ऑफ द रेस्ट मॉलिक्यूल. ठीक आहे ना, एका मॉलिक्यूलपेक्षा तो वेगळा आहे, त्यामुळे त्याला आपण कन्सिडर करतो. वेन फंक्शनल ग्रुप आर प्रेझेंट इन द मॉलिक्यूल, देन द वेक्टर सम ऑफ द ग्रुप मोमेंट कॅन बी यूज फॉर द डिटर्मिनेशन ऑफ अ डायपोल मोमेंट ऑफ द मॉलिक्यूल. ओके, मग इथं आपण काय करणार, वेक्टर सम घेणार त्याजवळ फॉर द डिटर्मिनेशन ऑफ द मॉलिक्यूल. फॉर एक्झाम्पल, इन द केस ऑफ क्लोरोनायट्रोबेन्झीन, the dipole moment for the molecule can be defined in terms of a group momenta of the chloro and a nitro groups. ठीक आहे ना, क्लोरो आणि नायट्रो ग्रुपचे जे पण असेल ते डायपोल मोमेंट आपल्याला इथं कन्सिडर करायचं आहे. आणि टेबल नंबर 3 त्यांनी सांगितले की डायपोल मोमेंट कशा पद्धतीने असते. सो इथे बघा, NO2 ग्रुपची डायपोल मोमेंट काय असणार आहे, -3.9. CN ग्रुपची काय असणार आहे, -3.8. OH ग्रुपची काय असणार आहे, 1.7. CL ग्रुपची काय असणार आहे, 1.5. CH3 ग्रुपची काय असणार आहे, +0.4. NH2 ग्रुपची काय असणार आहे, 1.5. ओके, तर ही डायपोल मोमेंट आपण कन्सिडर करतो. ओके, हे एक पर्टिक्युलर ग्रुपची डायपोल मोमेंट झालेली. ओके, सो हा इथं ग्रुप मोमेंट जो पॉईंट होता तो पण आपल्या इथं कवर झाला. ग्रुप मोमेंट म्हणजे काय, एका पर्टिक्युलर ग्रुपची असणारी मोमेंट, त्याला बोलणार आपण ग्रुप मोमेंट. ओके, देन पुढे काय सांगितलं बघा, पुढे सांगितलं आहे वेक्टर ॲडिशन ऑफ द बॉन्ड मोमेंट्स. हे वेक्टर ॲडिशन काय असतं, कशा पद्धतीने, ते आपण इथं बघणार आहोत या पॉईंटमध्ये. ओके, सो बघा इथं काय सिम्पली सांगितलं आहे, दिस इक्वेशन फॉर द वेक्टर ॲडिशन कॅन ऑल्सो बी यूज इन दिस केस if mu1 and mu2 are the bond moment for the bond in the molecule and theta represent the bond angle between them. ठीक आहे ना, इथं काय सांगितलं आहे, इफ mu1 and mu2 are the bond moment, काय ते बॉन्ड मोमेंट आहेत mu1 आणि mu2. इफ mu1 and mu2 are the bond moment for the bond in the molecule and theta represent the bond angle between them, then the resulting dipole moment for a two bond is given by the equation. ओके, मग इथं काय दिलेलं बघा, रिझल्टिंग डायपोल मोमेंट μr is equal to mu1 square plus mu2 square plus 2 mu1 mu2 cos theta. Yes, 2 mu1 mu2 cos theta. Then the equation can be effectively used in the case of ortho, meta and para substituted benzene derivative. ओके, मग हेच आपण कुठे यूज करू शकतो, ऑर्थो, मेटा आणि पॅरा सबस्टिट्यूटेड बेन्झिन डेरिव्हेटिव्हमध्ये आपण यूज करू शकतो. फॉर एक्झाम्पल, बॉन्ड मोमेंट ऑफ ऑर्थो, मेटा, पॅरा सबस्टिट्यूटेड
डायक्लोरोबेन्झीन कॅन बी रेडीली कॅल्क्युलेटेड युझिंग अबोव इक्वेशन. ठीक आहे ना. मग अबोव इक्वेशन आपण यूज करून हे बॉन्ड काढू शकतो. ओके, मग आपल्याला माहीत पडलं की इथं जो पण ऑर्थोक्लोरोबेन्झीन आहे त्याला 60 डिग्रीचा बॉन्ड आहे. देन मेटाक्लोरोबेन्झीन आहे त्याच्यावाला 120 डिग्रीचा बॉन्ड आहे. आणि पॅराक्लोरोबेन्झीन जे असेल त्याच्यावाला 180 डिग्रीचा बॉन्ड आहे अकॉर्डिंगली. ठीक आहे. वेअर म्यू स्टँड फॉर द बॉन्ड मोमेंट ऑफ कार्बन क्लोरीन बॉन्ड. ठीक आहे. कार्बन क्लोरीन बॉन्डची हे काय बॉन्ड मोमेंट त्यांनी दिलेले आहे. यस. मग ते झाल्यानंतर पुढे बघा डायपोल मोमेंट अँड द मॉलिक्युलर स्ट्रक्चर. ओके, तर हा डायपोल मोमेंट जो आहे ते आपण यूज कसं करू शकतो मॉलिक्युलर स्ट्रक्चरच्या संदर्भात. तर इथं हे सांगितलेलं. बघूया इथं काय दिलं. ओके, सो बघा इथं काय पहिला पॉईंट काय दिलं आहे, डिटर्मिनेशन ऑफ अ जिओमेट्री बॉन्ड अँगल ऑफ द मॉलिक्यूल. ओके, जिओमेट्री आणि बॉन्ड अँगल जो असेल मॉलिक्यूलचा तो फाइंड आउट करायला आपल्याला याची मदत होते. कसं ते बघा, द बॉन्ड मोमेंट्स ऑफ द बॉन्ड इन द मॉलिक्यूल अँड द ऑब्झर्व्ड डायपोल मोमेंट ऑफ द मॉलिक्यूल कॅन बी यूज टू डिटरमाइन द जिओमेट्री ऑफ द मॉलिक्यूल. ओके, जिओमेट्री काय मॉलिक्यूलची ते डिटरमाइन करायला आपल्याला मदत होते. यस. मग इथं दिले बघा, फॉर एक्झाम्पल NO2, SO2, H2O अँड CO2 ऑल आर ट्रायॲटॉमिक मॉलिक्यूल. ठीक आहे ना. ट्रायॲटॉमिक मॉलिक्यूल त्यामध्ये काय कार्बन बघा. आता आपण जर CO2चं एक्झाम्पल घेतलं तर कार्बन 1 आहे आणि ऑक्सिजन 2 आहेत. ओके, H2Oचं एक्झाम्पल जर घेतलं तर हायड्रोजन 1 आहे, हायड्रोजन 2 आहेत आणि ऑक्सिजन 1 आहे. ओके, सेम वे NO2चं घेतलं तर नायट्रोजन 1 आहे आणि ऑक्सिजन 2 लाईक दॅट. सो बघा इथं काय, ऑल आर द ट्रायॲटॉमिक मॉलिक्यूल, ओनली CO2 हॅज अ 0 डायपोल मोमेंट. यस, जो CO2 जो आहे ना फक्त त्याला 0 डायपोल मोमेंट आहे. वेअर ॲज अदर पजेस परमनंट डायपोल मोमेंट विथ अ नॉन झिरो व्हॅल्यू. ठीक आहे ना. बाकीचे जे पण आहेत ते काय आहेत, परमनंट डायपोल मोमेंट आहेत त्यांना. ओके, मग कार्बन डायऑक्साईडलाच का डायपोल मोमेंट नाही, तर कार्बन डायऑक्साईडचं स्ट्रक्चर आपण बघायला गेलात तर ते या पद्धतीने, कार्बन एक ऑक्सिजन या साईडला आहे, एक ऑक्सिजन या साईडला आहे. ओके, हे स्ट्रक्चर असं असल्या कारणाने काय होणार आहे, हे ऑक्सिजन कार्बन ऑक्सिजन हा जो बॉन्ड आहे तो आणि कार्बन ऑक्सिजन हा जो बॉन्ड आहे तो एकमेकांना असणारे जे पण आहेत इक्वल इन मॅग्निट्यूड आहेत ते बट अपोजिट इन डायरेक्शन आहे. ओके, दॅट्स वाय दे कॅन्सल इच अदर. ओके, त्यामुळे ते काय करणार, दोघं एकमेकांना कॅन्सल करणार आणि त्याची रिझल्टिंग डायपोल मोमेंट जी येईल ती काय येईल, आपली 0 येईल. ओके, म्हणून कार्बन डायऑक्साईड हा जो मॉलिक्यूल आहे त्या मॉलिक्यूलला डायपोल मोमेंट नाही आहे. ओके, इथं पण त्यांनी ते एक्सप्लेन केलं बघा, CO2 हॅज अ 2 आयडेंटिकल कार्बन ऑक्सिजन बॉन्ड अँड हेन्स द बॉन्ड मोमेंट फॉर द 2 bond will be equal. The net dipole moment for the molecule can be 0 if and only if the molecule possesses a linear structure so that the 2 bond moment of carbon oxygen bond cancel each other using equal in magnitude in opposite and direction. ओके, तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं होतं त्या पद्धतीने तर दिलं झालं. ओके, देन सेकंड पॉईंट इथे यांनी दिला आहे, इन द केस ऑफ NO2, SO2 अँड H2O. ओके, मग या दुसऱ्या केसेसमध्ये काय होतात. सो बघा इथं हे मग का नाही आहे, याला 0 बॉन्ड मोमेंट, याला 0 डायपोल मोमेंट का नाही, त्याला कारण काय बघा इथे त्यांनी एक्सप्लेन केलं आहे. इन द केस ऑफ NO2, SO2 अँड H2O ऑल ऑफ देम पजेस नेट डायपोल मोमेंट. हेन्स द स्ट्रक्चर ऑफ द मॉलिक्यूल मस्ट बी नॉन लिनियर. ओके, त्यामुळे जे पण स्ट्रक्चर आहे ते काय नॉन लिनियर आहे. ते काय नॉन लिनियर ॲज ऑल ऑफ देम कंटेन 2 आयडेंटिकल बॉन्ड. ठीक आहे ना. जरी त्याचे आयडेंटिकल बॉन्ड असले तरी पण ते काय आहे, तरी ते 0 डायपोल मोमेंट आहे. त्याला कारण इथे त्यांनी सांगितलेलं आहे, दे आर नॉन लिनियर. ठीक आहे ना. ते काय नॉन लिनियर म्हणजे इथं एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो बघा, H2Oचा जर स्ट्रक्चर आपण काढायला गेलो तर ऑक्सिजन इथं आहे, हा हायड्रोजन इथं आहे आणि हा दुसरा हायड्रोजन इथं आहे. ठीक आहे ना. म्हणजे बघा हे जरी एकच बॉन्ड असला हायड्रोजन आणि ऑक्सिजनचा, हा जरी एकच बॉन्ड असला हायड्रोजन आणि ऑक्सिजनचा, मग तरी पण हे कसे आहेत, एकमेकांना अपोजिट नाही आहेत. हे एकमेकांना अपोजिट राहिले असतं तर त्यांनी कॅन्सल केलं असतं. ओके, पण हे या प्रकार आहेत ते काय आहेत, असे अँगलमध्ये आहेत आणि त्या अँगलमध्ये असल्या कारणाने ते एकमेकांना कॅन्सल करू शकत नाही, म्हणून त्यांची ॲडिशन होईल. काय होईल त्यांच्यावाली ॲडिशन होईल. ओके, दॅट्स वाय दे शो द डायपोल मोमेंट. ओके, त्यामुळे ते काय करतात, डायपोल मोमेंट दाखवतात. ओके, हा पॉईंट इथं क्लिअर झाला. देन थर्ड पॉईंट दिला आहे, इफ द ग्रुप मोमेंट इज अ नोन द बॉन्ड अँगल अँड द जिओमेट्री ऑफ द मॉलिक्यूल कॅन बी डिड्यूस फ्रॉम द नेट डायपोल मोमेंट ऑफ द मॉलिक्यूल अँड द बॉन्ड मोमेंट ऑफ फॉर द बॉन्ड. ओके, म्हणजे त्याने काय सांगितलं, जर तुम्हाला ग्रुप मोमेंट माहिती असेल तर तुम्ही बॉन्ड अँगल
जिओमेट्री ऑफ द मॉलिक्यूल कॅन बी फाइंड आउट. ओके, इझिली फाइंड आउट करू शकतात. मग इथे याने फॉर्म्युला दिला आहे म्यू H2O. तर सांगितले तर म्यू स्क्वेअर H2O इज इक्वल टू म्यू स्क्वेअर OH प्लस 2 म्यू स्क्वेअर OH कॉस थिटा. म्यू स्क्वेअर नेट इज इक्वल टू 2 म्यू स्क्वेअर 1 प्लस कॉस थिटा, वेअर थिटा इज द बॉन्ड अँगल बिटवीन द टू OH बॉन्ड. थिटा काय आहे? बॉन्ड अँगल आहे बिटवीन द टू OH बॉन्ड. थिटा इज इक्वल टू कॉस इनवर्स म्यू स्क्वेअर H2O मायनस 2 म्यू स्क्वेअर OH डिवायडेड बाय 2 म्यू स्क्वेअर OH. ओके, मग याची माहिती आपण घेतली तर आपल्याला काय भेटेल? तिथून त्याची जिओमेट्री भेटेल. ओके, बघा म्यू H2O अँड म्यू OH being known, the value of theta can be calculated. Using the value of theta, the geometry of the molecule can be deduced. ठीक आहे ना. मग आपल्याला थिटाची व्हॅल्यू जर माहीत पडली तर त्याची जिओमेट्री पण आपल्याला काय होईल? इझिली माहीत पडेल. काय होईल? इझिली माहीत पडेल. ओके, देन पुढचा पॉईंट काय दिला आहे बघा यांनी, 4th नंबर. द ट्रू आयसोमर्स the true structure have been proposed in the case of N2O. द N2Oला घेतलं आपण तर N2Oचं 2 स्ट्रक्चर त्यांनी प्रपोज केलेली. कुठले कुठले बघा? N2O पहिल्या स्ट्रक्चरला दिलं आहे नायट्रोजन ऑक्सिजन आणि दुसऱ्या स्ट्रक्चरला दिलं आहे नायट्रोजन ऑक्सिजन नायट्रोजन. ओके, मग यातलं कुठलं स्ट्रक्चर मेन आहे ते समजायचं. ओके, तर इथं काय दिलं बघा, द फॉर्मर दॅट इज द स्ट्रक्चर 1 विल हॅव अ डेफिनाईट बॉन्ड मोमेंट अँड द लेटर दॅट इज द स्ट्रक्चर 2 विल नॉट. In actual practice, the molecule have a small dipole moment that favors the structure 1 for the molecule. ओके, याचा अर्थ काय होतं बघा, सिम्पल. हे 2 स्ट्रक्चर यांनी इथं शो केलेले आहेत N2O. बरोबर, मग N2Oचं हे पहिलं स्ट्रक्चर व्हॅलिड आहे का हे दुसरं स्ट्रक्चर व्हॅलिड आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ओके, मग हे फाइंड आउट करण्यासाठी काय यूज करणार आपण? सो हिअर वी हॅव टू यूज अ बॉन्ड मोमेंट. ओके, इथं बॉन्ड मोमेंट आपण यूज करणार. जर दुसरा स्ट्रक्चर तुम्ही बघितलं तर नायट्रोजन ऑक्सिजन बॉन्ड आहे, इथं पण नायट्रोजन ऑक्सिजन बॉन्ड आहे, इथं पण नायट्रोजन ऑक्सिजन बॉन्ड आहे. ते दोघं एकमेकांना काय करतात? कॅन्सल आउट करतात. ओके, आणि त्यांनी कॅन्सल आउट केल्यामुळे तर पूर्ण ज्याची डायपोल मोमेंट काय येणार आहे? 0 येणार आहे. ओके, काय येणार आहे? 0 येणार आहे. आणि जर आपण इथं बघितलं पहिल्या स्ट्रक्चरमध्ये तर नायट्रोजन बॉन्ड आहे आणि नायट्रोजन ऑक्सिजन बॉन्ड आहे. ओके, त्यामुळे त्यांचं ॲडिशन होईल आणि ॲडिशन होऊन काय असेल ते डायपोल मोमेंट आपल्याला भेटेल. ओके, त्यामुळे स्ट्रक्चर 1 जे आहे ते आणि N2O जो मॉलिक्यूल आहे तो डायपोल मोमेंट दाखवतो. याचा अर्थ स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे? पहिलं जे दिलेलं आहे NNO हे स्ट्रक्चर त्याचं असलं पाहिजे. यस, देन पुढे बघा आणखी इंटरेस्टिंग, BF3 अँड NH3. बघा BF3 अँड NH3 दिलेलं आहे. मग BF3 आणि NH3मध्ये काय आहे? बोथ आर टेट्राॲटॉमिक विथ 3 आयडेंटिकल बॉन्ड, बोरॉन हायड्रोजन और नायट्रोजन हायड्रोजन, विच विल डेफिनेटली पोलराइज ड्यू टू द डिफरन्स इन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी व्हॅल्यू ऑफ द 2 कंबाइनिंग ॲटम. ओके, मग ते काय होणार? तिथं काय ते त्यांनी डायपोल मोमेंट आपल्याला शो केली पाहिजे. हावेवर BF3 हॅज अ 0 डायपोल मोमेंट इन अकॉर्डन्स विथ द प्लेनर स्ट्रक्चर सजेस्टेड फॉर द मॉलिक्यूल. ठीक आहे ना. मग तरी त्यांनी काय सांगितलं की BF3 जो आहे त्या BF3ला काय नाही आहे? त्याला डायपोल मोमेंट नाही आहे. का नाही आहे? बिकॉज जी प्लेनर स्ट्रक्चर, तो कसा आहे? प्लेनर स्ट्रक्चर असल्यामुळे त्याला डायपोल मोमेंट नाही आहे. ऑन द अदर हँड NH3 मॉलिक्यूल डज परमनंट डायपोल मोमेंट इंडिकेटिंग दॅट इट इज अ नॉन लिनियर. ठीक आहे ना. याचा अर्थ काय? तो नॉन लिनियर आहे. हावेवर द कॅल्क्युलेटेड डायपोल मोमेंट इज लेस दॅन द ऑब्झर्व व्हॅल्यू. दिस इंडिकेट दॅट द लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन ऑन द नायट्रोजन also contribute to the total dipole moment of the molecule. म्हणजे याचा अर्थ काय होतं की NH3 हा जो मॉलिक्यूल अमोनिया मॉलिक्यूल जर आपण घेतला तर त्याला डायपोल मोमेंट आहे. ठीक आहे. मग जेव्हा आपण त्याला चेक करतो प्रॅक्टिकली तर ती कमी भेटते थेरॉटिकलपेक्षा. ओके, त्यांनी काय सांगितलं बघा, दिस इंडिकेट दॅट हावेवर द कॅल्क्युलेटेड डायपोल मोमेंट इज लेस दॅन द ऑब्झर्व व्हॅल्यू. ठीक आहे ना. कॅल्क्युलेट डायपोल मोमेंट ही काय आहे? लेस दॅन दी ऑब्झर्व व्हॅल्यू आहे. आणि त्यामुळे वी कॅन से दॅट हिअर दिस इंडिकेट दॅट लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन ऑन द नायट्रोजन ॲटम ऑल्सो कॉन्ट्रीब्यूट्स टू द टोटल डायपोल मोमेंट ऑफ द मॉलिक्यूल. ठीक आहे ना. म्हणजे नायट्रोजनवर असलेली जी पण लोन पेअर आहे ते पण तिथे काय करते? कॉन्ट्रीब्यूट करत असते. ओके, देन पुढचा जो पॉईंट आहे जो आपण एक्सप्लेन केला आहे 0 डायपोल मोमेंट ऑफ CCl4. ते मी सांगितलं होतं तुम्हाला की कार्बन आणि नंतर त्याच्या बाजूला असलेला क्लोरीन हे जे बॉन्ड आहेत ते एकमेकांना कॅन्सल आउट करतात आणि कॅन्सल आउट केल्यामुळे त्याला 0 डायपोल मोमेंट आहे. ओके, सो बघा इथं मी ते एक्सप्लेन केलेलं आहे. देन दुसरं आहे परत आयडेंटिफिकेशन ऑफ सिस अँड ट्रान्स आयसोमर.
ओके, मग आपण इथं आयडेंटिफाय करू शकतो जे पण आयसोमर आपल्याला दिले गेलेले आहेत किंवा जे पण आयसोमर्स आपल्याला स्टडी करायचे आहेत ते सीस आहेत का ट्रान्स आहेत हे पण आपण डायपोल मोमेंटच्या मदतीने फाइंड आउट करू शकतो. यस, जर ट्रान्स असेल तर त्याला डायपोल मोमेंट ही 0 असते आणि जर सीस असेल तर त्याला एक पर्टिक्युलर डायपोल मोमेंट असते. ओके, इथं बघा दिलेलं आहे, इथं एक्सप्लेन करूया आपण. बघा, in the group that occupied the cis or a trans position, it's responsible for the dipole moment of the molecule. ओके, ते डायपोल मोमेंट ऑफ द मॉलिक्यूलसाठी काय रिस्पॉन्सिबल आहे. देन द ट्रान्स आयसोमर विल हॅव द ग्रुप अरेंज इन अ अपोजिट डायरेक्शन अँड हेन्स will possess zero dipole moment. In the case of a cis isomer, the bond moment will get enhanced and the resulting isomer will possess a permanent dipole moment. ओके, म्हणजे त्याला काय असणार आहे, परमनंट डायपोल मोमेंट असणार आहे कोणाला, सिसवाल्याला. ठीक आहे, आणि तेच ट्रान्स जर असेल तर ते एकमेकांना कॅन्सल करतील आणि त्यांची डायपोल मोमेंट काय असेल, 0 असेल. बघा, अपोजिट हे हायड्रोजन आहे, हे हायड्रोजन आहे, ट्रान्स आहे, हा क्लोरीन आहे, क्लोरीन आहे, हे एकमेकांना कॅन्सल आउट करतील. ओके, मग 0 हे बघा, म्यू इज इक्वल टू 0. आणि तेच इथं बघायला गेलात तर इथं याचं पण ॲडिशन होईल, याचं ॲडिशन होईल, याचं ॲडिशन होईल, याचं म्हणजे याला काय डायपोल मोमेंट आहे. ओके, ठीक आहे. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही व्हिडिओ पुन्हा बघा. ओके, याच्या पुढचं लेक्चर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकू. ओके, थांबू आपण इथे आता.